मध्ये अतिशय महत्त्वपूर्ण आपण माहिती पाहणार आहोत। त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा, ज्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो शिपाई, लिपिक, सहाय्यक त्याचबरोबर इतर जे अ आणि ब गटामध्ये विद्यार्थी मित्रांनो क्लास 1 ऑफिसरसाठी परीक्षा घेतले जातात, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो त्यांची जाहिरात निघते त्याविषयीची देखील पद या ठिकाणी भरली जाणार आहेत। त्याचबरोबर गट क व ड ची तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये पद आहेतच, त्याविषयीची नवीन जाहिरात त्याचबरोबर नवीन GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे। ही भरती कुठल्या विभागासाठी असणार आहे, याच्यामध्ये अर्ज कसे करायला भेटतील, आपल्याला अर्ज कधी सुरू होतील, त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो अशी संपूर्ण डिटेल मध्ये माहिती व याची वेतन श्रेणी काय दिली जाणार आहे त्याबद्दल देखील या ठिकाणी मान्यता भेटलेली आहे अशा पदांना, तर त्याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत। नवीन GR आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून सर्व डिटेल तुमच्या लक्षात येतील। आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राइब करा आणि खाली व्हिडिओला लाईक या बटनावरती क्लिक केल्याशिवाय जाऊ नका। चला तर मग बघूयात डिटेल मध्ये सर्व माहिती। विद्यार्थी मित्रांनो ऑफिशियली माहिती तुमच्या समोर या ठिकाणी ओपन झालेली आहे। जो GR आहे तो या ठिकाणी ओपन झालेला आहे आणि शेवटी आपण याची जाहिरात कशा पद्धतीची येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त मागासवर्गीय मुलींसाठी सुरू करण्यात आलेली 50 शासकीय वसतिगृह, नोकरी करणाऱ्या मागासवर्गीय महिलांसाठी 3 शासकीय वसतिगृह, समता प्रतिष्ठान या संस्थेकरिता आवश्यक पदांची निर्मिती करण्याबाबत। तर विद्यार्थी मित्रांनो हा GR आहे तो महाराष्ट्र शासनामार्फत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत प्रसिद्ध झालेला आहे दिनांक 4 जून 2021 चा। तर विद्यार्थी मित्रांनो ऑफिशियली सर्व माहिती असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो शेवटपर्यंत पाहत राहा। बघा पार्श्वभूमी याला काय होती, ही पदभरती करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्ताने मंत्रिमंडळाने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की मागासवर्गीय मुलींसाठी विभागीय स्तरावर 7 आणि जिल्हा स्तरावरती 43 असे एकूण 50 शासकीय वसतिगृह शासन निर्णय त्या दिनांक अन्वये सुरू करण्यात आली असून शासन निर्णय दिनांक 7/2016 चा जो आहे नागपूर व पुणे येथे नोकरी करणाऱ्या मागासवर्गीय महिलांसाठी त्यांच्यासाठी देखील 3 शासकीय वसतिगृह। तर ही सर्व जी शासकीय वसतिगृह आहेत त्यांच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कर्मचारी आवश्यक पदे व काल्पनिक पदे निर्माण करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती। तर त्यासाठी आता शासन निर्णय काय झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा शासन निर्णयामध्ये म्हटलं गेलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त मागासवर्गीय मुलींसाठी व सुरू करण्यात आलेली 50 शासकीय वसतिगृह, नोकऱ्या करणाऱ्या मागासवर्गीय महिलांसाठी सुरू करण्यात आलेली 3 वसतिगृह व समता प्रतिष्ठान यांची जी काही संस्थेकरता खालील विवरणपत्रात नमूद केल्यानुसार, तर बघा यांच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो 50+3 53+ समता प्रतिष्ठान यांची जी वसतिगृह आहेत शासकीय वसतिगृह, त्याच्यामध्ये जे कर्मचारी असतात त्यांच्यासाठी विवरणपत्रात या ठिकाणी नवीन जाहिरात काढण्यासाठी नमूद केलेल्या नियमित पदे व काल्पनिक पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात येत आहे। विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी काल्पनिक पदे म्हणजे काय, हा तुमच्या समोर एक प्रश्न असेल। तर काल्पनिक पद म्हणजे या ठिकाणी शासन अजून सुद्धा विद्यार्थी मित्रांनो बाह्य यंत्रणाद्वारे या ठिकाणी भरती करत आहे। काल्पनिक पदे म्हणजे बाह्य यंत्रणेद्वारे या ठिकाणी भरती करणं, आउटसोर्सिंग करणं। तर विद्यार्थी मित्रांनो या GR मध्ये दोन्ही पद सांगितलेली आहे, ज्याच्यामध्ये नियमित पद आणि काल्पनिक पद भरण्यास मान्यता देण्यात येत आहे। म्हणजे नवीन GR या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे, डायरेक्टली याची आता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे। तर जाहिरात त्यांनी देखील या ठिकाणी नमुना प्रसिद्ध करून दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो। तर याच्यामध्ये कुठली पद असतील ते देखील आपण बघणार आहोत। तर बघा या ठिकाणी विवरणपत्रात पदे निर्माण करण्यात शासन मान्यता देण्यात आलेली आहे। विभागीय पातळीवर 250 क्षमतेच्या एकूण 7 वसतिगृहांसाठी किती पद निर्माण करायची, तर त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो कुठली पद असतील, तर बघा नियमित स्वरूपाच्या पदामध्ये गृह प्रमुख असेल आणि वरिष्ठ लिपिक हे पद असेल। तर वरिष्ठ लिपिक पदासाठी विद्यार्थी मित्रांनो 12वी पास पासून ते पदवीपर्यंत या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकतात, ज्याच्यामध्ये या ठिकाणी वेतन श्रेणी ही 7व्या वेतन आयोगानुसार देण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये 41,800 ते 1,32,000 एवढा पेमेंट हा गृह प्रमुखासाठी असेल। त्याच्यानंतर वरिष्ठ लिपिक या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो जर विचार केला तर 25,500 पासून ते 81,100 रुपयापर्यंत या ठिकाणी वेतन श्रेणी असणार आहे। तर
विद्यार्थी मित्रांनो, ही झाली नियमित पदं. तर बाह्य स्रोतांद्वारे या ठिकाणी पदं भरली जाणार आहे ती म्हणजे शिपाई गट ड हे बाह्य स्रोत म्हणजे आउटसोर्सिंग केलं जाणार आहे. त्याची वेतन श्रेणी या ठिकाणी दिलेली नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने 250 वसतिगृह क्षमतेची आणि 43 वसतिगृह जे आहेत त्यांच्यासाठी 100 क्षमतेच्या वसतिगृहासाठी ग्रहपाल, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई गट ड हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे, ते म्हणजे बाह्य स्रोताद्वारे. तर काही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जी दुसरी पदं आहेत ती देखील आहेत, ज्याच्यामध्ये व्यवस्थापकीय संचालक, प्रशासकीय अधिकारी, ज्याच्यामध्ये बघू शकता आपण विद्यार्थी मित्रांनो मुख्य लेखा व वित्त अधिकारी, प्रकल्प संचालक आणि काही बाह्य स्रोताद्वारे पदं आहेत. त्याच्यामध्ये अ वर्गाची जसं की सहाय्यक प्रकल्प संचालक, प्रकल्प सहाय्यक, कार्यालयीन सहाय्यक देखील विद्यार्थी मित्रांनो हे बाह्य स्रोताद्वारे भरलं जातं, ज्याच्यामध्ये गट क चा आणि ड चा समावेश असतो, जसं की शिपाई पद आहे त्याचप्रमाणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने ही जी जाहिरात येणार आहे त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. याची जाहिरात कधीही प्रसिद्ध होऊ शकते, कारण की याचा GR जो आहे तो हा ऑफिशियली आपण बघितला आहे. त्याचबरोबर जाहिरातीचा नमुना देखील त्यांनी दिलेला आहे, सूचना देखील दिलेल्या आहेत कशा पद्धतीचं त्यांचं पेमेंट असेल, कुठली पदं भरायची. तर विद्यार्थी मित्रांनो, याची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होऊ शकते समाज कल्याण विभागामार्फतची. जशी जाहिरात येईल तशी आपल्या चॅनलवरती तुम्हाला त्याची डेट सांगितली जाईल, कसा अर्ज करायचा ते देखील सांगितलं जाईल. धन्यवाद.